राणे कुटुंबासह 9 हा आकडा माझ्यासाठी लकी नंबर आहे। मतदान यंत्रावर माझा 9वा नंबर आहे असे सांगत असतानाच सावंतवाडी पालिकेचा 9चा भोंगा वाजल्याचा धागा पकडत हेच ते विजयाचे ईश्वरी संकेत आहेत असा दावा भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेली यांनी आज येथे केला। दीपक केसरकर यांना पालकमंत्रीपद कशासाठी असते, ते कशासाठी वापरतात हेच मुळात कळले नाही। पालकमंत्री असून सुद्धा ते सावंतवाडीचे नगराध्यक्ष असल्यासारखेच वागले अशी टीका करीत नारायण राणे यांच्यासारखा बुलंद नेता आणि भाजपची सर्व टीम माझ्या पाठीशी ठामपणे उभी असल्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला। सभेला उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नारायण राणे साहेब, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय माजी खासदार निलेशजी राणे, आदरणीय संजू परब, सन्माननीय आमचे सभापती पंकज पेडणेकर, मनोज नाईक, या नगरीच्या नगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, संदीप कुडतरकर, राजू बेग, सन्मानचे पेडणेकर सर, राजेश हाटले, डॉक्टर कुलकर्णी, सर्व मान्यवर, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, पत्रकार मित्र, 2019ची निवडणुकीचा आता उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे। संपूर्ण मतदारसंघात फिरताना लोकांचा उत्स्फूर्त एवढा पाठिंबा मिळतो। त्याचं कारण की ज्या पालकमंत्र्यांना यापूर्वी 10 वर्ष या ठिकाणी मिळाली संधी, परंतु 10 वर्षात साध्या पिण्याची पाण्याची सोय सुद्धा या ठिकाणी बऱ्याच गावांमध्ये नाही। काल दोडांबरच्या माटणेपासूनच्या पूर्ण परिसरात होतो आणि त्या परिसरातल्या महिला भगिनी सांगत होत्या, समोर आमच्या तिलारी धरण दिसतंय, आम्ही गोव्याला पाणी पुरवठा करतोय, परंतु शेवटचे 2 महिने आम्हाला पाणी इथे मिळताना पण नाकीनं होतं। प्रचाराला सुरुवात करताना, भाषणाला सुरुवात करताना तिथं बोलावं लागत नाही, लोकांमधून प्रतिक्रिया येतात। कोण रस्त्याचं सांगतंय की आमचा तुम्ही आला तो रस्ता बघितला का, मग यावेळी आम्ही काय करायचं ठरवलेलं आहे। कोण पाण्याचं सांगतंय, कोण नोकरीचं सांगतंय, आणि म्हणून सगळी एकंदरीत या जिल्ह्यातली परिस्थिती बघितल्यानंतर या पालकमंत्र्यांचा कुठेच अंकुश राहिला नाही। ज्या 2 पालकमंत्र्यांची तुलना होते, एकदा मला पत्रकार मित्रांनी विचारलं की 2 पालकमंत्री आदरणीय राणे साहेब आणि केसरकर यांच्यामध्ये फरक काय वाटतो? म्हटलं केवढा चुकीचा प्रश्न तुम्ही विचारला। म्हटलं केसरकरांबद्दल काय बोलणार, म्हटलं केसरकरांबद्दल की ज्यांना आपलं पालकमंत्रीपद कशासाठी दिलंय समजलंच नाही, ते अजून सावंतवाडीच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावरनं बाहेरच पडलेले नाहीत। हीच त्यांची आताची खरी म्हणजे या राज्याची ओळख। चांदा ते बांधामध्ये आमच्या मंदार कल्याणकर कुठेतरी बसलेच। ही योजना खूप चांगली योजना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय अर्थमंत्री सुधीर भाऊंनी काढली। चांदा म्हणजे चंद्रपूर मधलं शेवटचं गाव आणि बांधा म्हणजे महाराष्ट्रातलं शेवटचं गाव। आज या दोन्ही भागातल्या गोरगरीब लोकांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, मच्छीमारांसाठी चांगली योजना या ठिकाणी काढली, त्यांचा आर्थिक स्तर वाढावा। परंतु काय झालं, गेली 3 वर्ष आपण बघतो, जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना विचारा, जवळजवळ 383 पेक्षा जास्त मीटिंग ह्या चांदा ते बांधामध्ये झाल्या। आमचा मंदार कुठेतरी बोलताना बोलला की बांधाचं नाव आता तुम्ही खराब करू नका। ही वस्तुस्थिती आहे। योजना आज तयार झाली, दुसऱ्या दिवस बदल होतो। 10% पण खर्च आज या जिल्ह्याचे पालकमंत्री करू शकतात, 10%। आणि निवडणूक आचारसंहिता लागण्याच्या 2 दिवस अगोदर शिवसेनेचे काही पदाधिकारी आणि पालकमंत्री बाकी जसं सगळं वाटून घेतात तसंच याद्या काढल्या आणि तिकडून संजय पडते नारळाचं पोतं कुडाच्या बाजारपेठेतून घेऊन आले। इकडे जोडीला रुपेश रावळ होते आणि 10 नारळ पुढे जे आले हे कोणाला काही समजलंच नाही। हा नारळ कसला आहे, कुठली कामं मंजूर झाली, टेंडर झालं का, किंवा
किंवा ती जागा आज आपल्या ताब्यात आहे का? जसं मगाशी संजूने सांगितलं, संदीप कुलकर्णी सांगितलं मल्टीपर्पज हॉस्पिटलचं, इथल्या नगराध्यक्षांना पण माहिती नाही की इथं 2 कामाचं भूमिपूजन आहे. नगरपालिका काउन्सिलमध्ये हस्तक्षेप करता येत नाही पालकमंत्र्यांना. या नगरपालिकेत राजूबाईचा आहेत, त्यांनी ठराव घेतला आणि आज नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी उमेदवार म्हणून गेलेले डॉक्टर परुळेकर, आमच्या डॉक्टर कुलकर्णीचे मित्र, तर त्यांनी तिकडे खरं म्हणजे ठराव यांना घ्यायला लावला आणि आज तुम्हाला नगराध्यक्ष करतो म्हटल्यानंतर आज उलटी टीका करतायत. आणि तो ठराव असा घेतला म्हणजे आतापर्यंत कोकणाच्या इतिहासात एखाद्या पालकमंत्र्याच्या विरोधात त्यांनी अशी खोटी कामं केली म्हणून पहिला ठराव. नंतर पंकज पेडणेकर बसले, पंचायत समितीमध्ये ठराव झाला. आडेलीचे आमच्या सरपंच आहेत महिला, त्यांनी ठराव घेतला की त्यांच्या गावातलं जे काम सुरू झालं, काम सुरू नाही नुसतं नारळ फोडला, त्यांना माहिती नाही. शिरोड्याचे सरपंच मनोज उगवेकर आहेत, त्यांनी निषेधाचा ठराव घेतला. त्यांच्या गावातलं काम आणि गाव कोणाचं? मुख्यमंत्री सडक योजना, फोटो कोणाचा? पालकमंत्र्यांचा. त्यांनी ठराव घेतला. अरे जर एवढी तुम्ही 2100 कोटीची कामं करत असाल आणि शेवटच्या 2 दिवसात तुम्हाला नारळ का फोडावे लागले? अरे घ्या, सगळ्यांना बोलवा, नगराध्यक्षांना बोलवा, ग्रामपंचायतच्या सरपंचांना बोलवा, गावातल्या सगळ्या वडीलधारी माणसांना बोलवा, मानकऱ्यांना बोलवा. पण तुम्हाला जर 2100 कोटी रुपये आज एवढे खर्च झाले असं म्हणताय, भली मोठी यादी, खोटी यादी आपण दिलीच. आणि मग ती यादी दिल्यानंतर माझी तुलना या ठिकाणी आदरणीय पालकमंत्र्यांची जुन्या, मग त्यांनी 700 कोटी खर्च केले आणि मी 2100 कोटी रुपये आणले. वा रे वा. मग 2100 कोटी रुपये आज सगळ्या या जिल्ह्यातल्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे? एक तरी रस्ता दाखवा की ज्या रस्त्याने आपल्याला व्यवस्थित जाता येईल. आज निवडणुका जवळ आल्या की कात्याचा उद्योग येतो. मी परवा झोळमेला होतो, झोळमे पण गाव आहे थोडाफार तालुक्यात. 6 वर्ष चौतरा बांधतायत, 6 वर्ष त्या कात्याच्या बिल्डिंगचा. जे 2 कोटी कुडामध्ये बांधले होते तिथे कुठं पत्ता नाही कात्याचा. निवडणुका जवळ आली की वापोलीला चष्म्याचा कारखाना आणणार, 1 लाख लोकांना सेटअप बॉक्स देणार, 15,000 लोकांना नोकऱ्या देणार. कशा देणार? आणि आज तर त्यांनी खूपच कमाल केली. पत्रकार मित्रांनो, साहेबांना पण सांगतो, आज स्टेटमेंट काय? आमचा जिल्हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खूप पुढे यायला सुरुवात झालेली आहे आणि गोव्याचे मंत्री येऊन त्याच्यावर आज बोलायला लागले आणि त्यांना भीती वाटायला लागली. काय केलं पर्यटनातून? मी आता वेंगुर्ल्यातून आलो, भोगवे महापन त्या परिसरात होतो. लोक आपली कथा सांगत होते, आजच्या जाऊ दे, निवतीचा रस्ता फक्त आपल्या निवती, चांगलं बीच आहे, चांगलं तिथे फिशिंग होतं, बंदर, छोटंसं बंदर आहे. निवतीचे लोक सांगत होते की आज पालकमंत्र्यांकडे गेली 5 वर्ष आम्ही फिरतोय, साधा रस्ता झाला नाही. बाजूला श्रीरामवाडी आहे, तिथं पण तीच परिस्थिती आहे. आणि आज कोस्टल लाईनला एक रस्ता आज आपण त्या ठिकाणी देऊ शकलेला नाही. आणि मग कसला पर्यटनाचा विकास केला? राणेसाहेब होते म्हणून तारकर्ली, देवबाग हा जो परिसर पण दिसतो आज जवळ 10 ते 12 लाख लोक तिकडे येतात. तुम्हाला माहिती तरी आहे का? तारकर्लीच्या पुढे देवबागला जायला रस्ता नव्हता. 90ला जे साहेब आमदार पहिले झाले त्यावेळी श्रमदानाने पहिला देवबागपर्यंत रस्ता झाला. आणि म्हणून आज देवबाग, तारकर्ली, वायरी जे काही दिसतंय तिथलं वैभव जे दिसतंय त्याच्यातून दिसतंय. बाकी पर्यटनाचं काय? आंबोलीत काय लोकांनी हॉटेल विकायला काढलीत. आणि म्हणून केवढं खोटं बोलायचं. आणि गोव्याच्या मंत्र्यांवर बोलत, तुम्हाला अधिकार कोण दिला? प्रचाराला इथं कसे आले? का तुमची परवानगी घेऊन येणार आहे? भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिली संधी. आज भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी उमेदवार निवडून यायला पाहिजे, ही जबाबदारी त्यांनी घेतली. तर तुम्हाला बिघडण्याचं काय कारण? खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बद्दल फार वेगवेगळ्या वावड्या ते उठवतात. ते आज त्यांनी एक बातमी आली की मुख्यमंत्र्यांनी SMS केले पदाधिकाऱ्यांना. कुठल्या पदाधिकाऱ्यांना केले? कशाला डिबेट करतो? कधीच आज या जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी, आता जनसंघापासून आलेले सगळे भारतीय जनता पक्षाचे जुने जे कार्यकर्ते आहेत, मग विजयकुमार मराठे असतील, आमचे बांद्याचे कानेकर साहेब असतील, मंदार कल्याणकर आहेत, इथं दादा बसलेले आहेत, आज त्यांना सगळे कार्यकर्ते आटलेकरांपासून सगळे ह्या आज प्रचाराच्या सभेत.
आणि असं असताना तुम्ही रोज खोटं किती बोलताय? तुम्हाला का खोटं बोलावं लागतं? एका अपक्ष उमेदवाराची तुम्ही एवढी धास्ती का घेतली? आज त्यांना 10 वर्ष काम केलं तुम्ही. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचाराला आणावे लागले कुडाची सभा कॅन्सल करून. ह्याचं कारण काय? म्हणजे उद्धव ठाकरे इकडे आले म्हणजे तुम्ही आज घाबरलात. आज भारतीय जनता पक्षाच्या पुरस्कृत उमेदवाराचा 100% विजय होणार ही एक खात्री असल्या म्हणजे आपण राणे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा 2 आता ही दुसरी सभा घेतली. आणि म्हणून एकंदरीत जे सगळं वातावरण आहे, भारतीय जनता पक्षाच्या 2014 मध्ये उमेदवाराला 30,000 मतं पडली होती. आज स्वाभिमानला 45,000 मतं पडली. 5 वर्ष मी सातत्याने या ठिकाणी काम करतो. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, या सगळ्यांनी अगदी रवी चव्हाण साहेबांपासून आंबोली चौकूळ गेले तर किती 20 वर्ष विषय होता. राणे साहेबांनी त्याची सुरुवात केली होती. परंतु मधल्या 5 वर्षात पुन्हा पालकमंत्र्यांनी काही लक्ष दिलं नाही. मुख्यमंत्र्यांनी परत 2 दिवस आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी जो शब्द दिला होता आंबोलीवासियांना आणि गेळेवासियांना, तो शब्द पुरा केला. मुख्यमंत्री सही करतात, पालकमंत्र्यांसमोर एक प्रेस घेतली. पण ते लोक एवढे चिडले, सगळे गावकर मंडळी खाली आले कबूलातदार, आणि इथे येऊन त्यांनी पत्रकार परिषद घेतली की खोटं बोलू नका, हे काम भारतीय जनता पक्षाने केलंय. आणि म्हणून आज तुम्ही जेवढं खोटं बोलाल तेवढी माझी मतं वाढणार. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. राणे साहेबांचे विचार आपण या ठिकाणी ऐकण्यासाठी जमलेले आहात. मी एकच या ठिकाणी विनंती करेन, माझी निशाणी कपाट. आणि आता निलेश राणे सांगत होते की 9 नंबर हा आपल्या सगळ्यांचा लकी नंबर. आणि बघा हे लकी आहे. बरोबर 9 वाटले. असे सगळेच विजयाचे संकेत सगळ्या ठिकाणीच मिळालेले आहेत. काल पुन्हा भंडारी समाजाच्या संघटनेने पण पाठिंबा दिला. नितेश राणेंना पण दिला, इकडे पण दिला आणि कोडाळा पण दिला. मी मनापासून त्यांना पण धन्यवाद देतो. आज पेडणेकर साहेब पण या ठिकाणी फिरतात. आज विविध संघटना आज भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देत आहेत. आज जिल्ह्यातलं जे वातावरण आहे, भारतीय जनता पक्ष आणि इकडे स्वाभिमान, पूर्वीचा स्वाभिमान हा एकत्र झाल्यामुळे जिल्ह्यात उद्या 3ही सीट या भारतीय जनता पक्षाच्याच लागणार अशा प्रकारचं वातावरण. आणि म्हणून माझी एकच विनंती आपल्याला, 2 वर्षानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. आज अशा प्रकारचा विजय 3ही ठिकाणी करा की पुन्हा उभं राहण्याचं धाडस समोरच्या लोकांकडे असता कामा नये. त्याची खबरदारी घ्या आणि 21 तारीखपर्यंत आपण खूप चांगल्या पद्धतीने एकत्र राहून काम करूया आणि चांगलं काहीतरी जे विजन, म्हणजे उद्धवजींच्या सभेमध्ये एकाचही विजनवर भाषण झालं नाही काय करणार म्हणून. परंतु आज मी सांगतो की रोजगाराची संधी असेल, आरोग्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, हे सगळे विषय आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकसित झालेला विषय राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने निश्चितपणे या जिल्ह्यात करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.